थोडंसं म्हणजे बाहेर येऊन काहीतरी करतोय वेगळं. आणि मला हेच आवडतं, इकडे जा तिकडे जा, इकडं फिर तिकडं फिर. दाखव बघ हो. काय दिसत नाही. तर नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल जय पण अंकल ब्लॉग्स. तर काय आज मी इतक्या सकाळ व्हिडिओ स्टार्ट करतोय. त्याचं कारण वेगळंच आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे ते पण माहीत नाही. मी ना इथं रोज व्हिडिओ स्टार्ट करत असतो ना, त्यावेळेस मला इकडून तिकडून लोक बघत आहेत. आज बघण्याचा संबंधच येत नाही. त्याचं कारण मी सांगतो तुम्हाला. आजचं वातावरण बघा तुम्ही, खतरनाक असं. काहीच दिसत नाही इथून. थोड्या अंतरावर गेलं ना काहीच दिसत नाही बिलकुलच. आणि ते वातावरण तुम्हाला आणखीन वेगळ्या प्रकारे दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला एक व्हिडिओ व्लॉग केला मी ॲक्सिडेंटचा, प्रँक ॲक्सिडेंटचा. तिथं वरती मंदिरावरती गेलो मी. तर त्याच जागेवर जाऊन मी तुम्हाला असा वेगळाच असा एक एक्सपिरियन्स देणार आहे अशा वातावरणाचा. ते एन्जॉय करा तुम्ही. त्यासाठी मी चाललेलो आहे. आणि सध्या थोडंसं पाणी आणायचं आहे आणि निघायचं आधी आणि मी जातो. सो लेट्स गो. बेकार असं कसं वाटतं आज आज अरे तर गाईज आमचा एक खतरनाक प्लॅन चाललाय. ते तुम्हाला पुढे जाऊन सांगतो मी. आता पटकन उरकून निघायचंय घराच्या बाहेर. तर गाईज फायनली निघालेले आहेत आणि एकदम बंटीला पण घेऊन चाललो. आणि सकाळ पेट्रोल संपलेलं आहे आमचं. तर ढकलीत चाललो घेऊन. सो लेट्स गो. रनिंग चालू पुढे चाललो स्पीड वा गाडीची येतो नाही. पेट्रोल टाकून मी गाडी चालू आहे नाही. गाडी बंद पडली या की सकाळ कुंगळील तिकडे तू कुठं मेहनत म्हणतात मेहनत. झाली चालू आता तुला वरी नाही म्हणलं होत पार. भाई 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 झाली चालू सकाळी अजून कोणीच उठलेलं दिसत नाही बघा. आणि इतक्या पाट तुमच्यासाठी चाललो फक्त. हे बघा डॉगीज आहे तिथं. चल आपलं बंट्या गाडी घेतलाय. वर जायचंय मला आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बनायचे. त्यासाठी आज पहिली सुरुवात आहे माझी ट्रॅव्हलिंगची. चाट नको काही दिसत नाही. गाडी आता इथून आतमध्ये जायचंय मस्त मध्ये. अजून पण रफुल बंट्याला बसून मकर चालले. माझ्या हातावर असं ठेवली मस्त अशी. आणि मी मस्त अशी मोकळ्या मला गाडी चालवते. त्यात काय विषय नाही. आणि हा रस्ता आणि हे डोंगरातले वळण एन्जॉय करत मी मस्त असा चॅलेंज. आणि हा व्हिडिओ पहिले द्या आपण चॅनलवर. पण त्या टायमाला आपण फ्रेंड व्हिडिओ शूट करायला फक्त आपण कव्हर घेतो. आणि आज एन्जॉय वर चालत आपण. सो लेट्स गो. बोलायला मस्त डोंगर आहे पण दिसतोय का तुम्हाला सांगा. वर येणं दिसेल तुम्हाला. आमच्या आठ दोघांची हाल चालली. पण ह्या बंटीची इतकी मजा चालली ना थोडीची खतरनाक. पुढं मग पुढं
गाईस याला आता उतरून चालू ना. हा. उतर बंट्या म्हणतात उतर उतर. उतर. हा चल आता बस रस्ता एकदम खराब आहे आणि चल. त्यासाठी बंट्याला खाली उतरवणं एकदम गरजेचं आहे. चल बंट्या आलाय आला. चल बेबी कम ऑन. आजचा दिवस तो आहे दे ना तर चल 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 इकडे किती तर काय स्वच्छ 12वी संपण्याचा काय म्हणते ते? इंतजार आहे. त्यानंतर आपण अशाच प्रकारची ट्रॅव्हलिंग वगैरे करणार आहे खतरनाक अशी. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा बघा आपण प्रमोशन करतोय. मित्रांनो ते म्हणतात ना आवडती गाडी आवडती व्यक्ती आणि आपलं आवडतं व्यक्त आमची आवडती गाडी आमची आवडती गाडी आमचा आवडता मित्र आणि आमचा बंट्या. ओके बघ सूर्य बघ. आपण थंबनेलला क्लिक करतो आज थोडा स्टंटमॅन म्हण. बस एवढंच असतं सुस्त. तर काय जे बघू शकता इकडे बघ ना. तर काय जे बघू शकता मस्त असं ओलं झालंय. केस पण वर झाले. नाकाला बाण येते चुई चुई. तर काय जिथं आपण थंबनेलला क्लिक करू थोडस. यस फोटो काही फायनली आडा तिरडा थंबनेल क्लिक केलाय. बंट्या बघा काय करतो तिकडे मस्त असं फुल एन्जॉय करतोय. चल घे इकडे चल चला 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 लेट्स गो. दिसला असाल तर डोंगर. तर गाईज आता थंबनेल सूर्य जसं वरती आलं ना आपण तसं दुःख कमी झालंय. नाही खाली बघ खाली नजारा बघा तुम्ही भाईचा सह्याद्रीमध्ये सूर्य उगवला कसं दिसतं खाली ते ढग कसं दिसते आज बघा तुम्ही. तर मित्रांनो तो तर हाच कॉर्नर आहे जिथं आम्ही प्रँक व्हिडिओ शूट केलं तर गाडी पडलेली. तर गाईस डोळ्यांनी जे दिसतंय ना ते कॅमेरा फेस करू शकत नाही. कारण जे डोळ्यांनी दिसतंय ना असं ढग एकदम स्वर्गात आल्यासारखं एकदम खतरनाक असं. सो आम्ही एक प्लॅन केला इथे येऊन चहा बनवायचा आहे मस्त असा. तर बघूयात काय काय विसरलंय आमच्याकडून. तर एक मेन गोष्ट विसरली चहा सगळं आणलं सामान पण चहा प्यायला कपच नाही आणला. येडे माणसं. सो चला आपण ट्राय करूयात लवकर करायची. सो लेट्स गो. तर गाईस आधीला मी चूल तयार करायला सांगितली आणि मी आमची बॅग वगैरे आणतो आणि मस्त असा चहा पिऊ खतरनाक. आद्या कप करायला एक आयडिया सापडली. इथल्या बॉटल धुवायच्या खतरनाक अशा. बंट्या फुल एन्जॉय करतोय गाईज आणि मंदिर भाऊ कसलं दाबात वाटतंय. तर गाईज मागच्या वेळेस माझा इथं मोबाईल हॅक झाल्यासारखं झालता. ऑटोमॅटिक इतकं स्टेबल यायला लागलं होतं खतरनाक असं आणि सूर्य एकदम खतरनाक वाटतोय. सो ही आमची बॅग स्कूल बॅग आपलं कॉलेज बॅग डायरेक्ट आपण आता ट्रॅव्हलिंगसाठी यूज करायला लागलो. खतरनाक फुल पॉवर. का मुश्किल है भैया. हाला इथं गलास बी आहे जाते 10 रुपये. तू तिकडे सापड्यो. तर काय आता लाकड सापडतात आणि काय ही मजा आहे ना ही कुठंच मिळू शकत नाही. अशी एकटे यायचं ते थोडंसं एवढं काय एक्सपेन्सिव्ह नाही पण काहीतरी वेगळं करतोय मी. चलाच घेऊ. तर गाईस फायनली लाकडं तर सापडायला लागलेत आम्हाला मस्त असे. निकल जा भोसडी के. पडलो तुरी. बॅग तुझ्या पशीच आहे. तर काय एक्सपर्ट माणूस आमच्यात आता चूल बिल पेटायला फिक्स झालाय आणि खाली जन्नत. वाव आद्या डोळ्याने लयच खतरनाक वाटते ते झाड ती बघ ना. तर काय तुम्हाला जर
काय म्हणते ते अनुभवून घ्या तुम्ही नुसतं. पण खतरनाक वाटते एक्स्ट्रीम लेवल. ओ माय गॉड. हे बघा आता एक खतरनाक असा सिनेमॅटिक घेतो मी. तर गाईज मी तुम्हाला आमचे घर दाखवून देतो कुठे कुठे. हे जे समोर दिसते ना हे आहे शिरी पन्हाळकरांची वस्ती आमच्या दुसरी. आणि तिथून खाली गेलं तर तसंच ते झाडं दिसतात ना तिथं ते मला दिसणारच नाही झाडं. तिथून पलीकडं आमचे घर आहेत. आणि सध्या तर आमचं घर तिथून पलीकडे जायचं नाही कुठंच आता सध्या तर आपला एन्जॉय करूयात मस्त असा. आणि सूर्य वाव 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 वाव. सो चला लवकर चहा बनवून. तर गाईज आता मस्त असं डबड चेक करतो मी सगळ्यात पहिली काढे पेटी. हे बघू सगळी तयारी केलेली आहे पण दूध आज मज्जा भाई. निकल जसिन सिम डबडा आहे बरं झालं. नाही तर आम्हाला खाली जावं लागलं. नाही तिथे बी हे नुसतं. बघा पूर्ण फुल ऑन पॉवर. हे कशाला आणला इकडे बिन. दूध आईने दिले गरम करून मस्त मध्ये. सूर्य बघा तुम्ही. राजाजी राजाजी. गाईज मी आता स्टोरी म्हणतोय चूल पेटितो. आणि तुम्ही टाइम प्लेस एन्जॉय करा. टाइम प्लेस. चल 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 सर. तर गाईज बघा ही अडपाट कसलं काय गोळा करते. सर पण काय आपण काय घरी नाही आलोत. ए बाबा इथं काय मटण नाही शिजायचं. बरोबर पुढच्या वेळेस. पण इथं मंदिराला जमतंय नाही काय माहिती देवाचं. तर काय चला चला चला. गाईस आपल्याकडे एवढी मोठी परी आहे. आणि परीत एकदम असं आता 60 रुपयाच टाकलेलं घासलेट आहे. ती घासलेट आणून चूल पेटत नाही म्हणजे अख्ख्या डोंगराला आग लावून. चोल या सगळं नको तू. बॉईज भाई भाई फुल ऑन पॉवर बिल. काय तर खरंच डोंगराला आग लागली. आता खाली आता खाली. बघा आता दिसतंय. तर गाईज आता पत्ती टाकतो दुधात चहा करतो. कारण हे माझं घरचं दूध प्यायचं मी उचलून आणलं इकडं. स्टँड झालंय आपल्याला मस्त असं. सो लेट्स गो. तर गाईज या माझ्या लाईफ मधला फर्स्ट टाइम मी असं म्हणजे बाहेर येऊन काहीतरी करतोय वेगळं. आणि मला हेच आवडतं. इकडे जा तिकडे जा इकडं फिर तिकडं फिर मजा कर. तर गाईज असाच प्रकारचा तुमचा सपोर्ट राहू द्या मला मस्त असा. आणि या 2-3 दिवसात खूप असा तुमचा कमी सपोर्ट भेटतोय मला राग येतोय तुमचा. आता माझी सटकली मग मी साखर खातो. चटी आलती आग. तर गाईज मस्त अशी स्टोरी टाकतोय आद्या माझ्या युट्यूब व्हिडिओच्या आधी पण. रिव्हील करतोय तो. पण कुणाला काही अंदाजा पण लागणार नाही की आम्ही शूटला आलोय मस्त अशा. पण बंट्या काय बघतोय मग अशा धरून. बंट्या ओय काय बंट्या काय बघतोय तू. काय बघतोय हा. बघ तुझ्यासाठी आज कसलं मस्त वाटतंय इथं वातावरण. कधी आलता फिरायला इकडे. आलता कधी फिरायला असं हा. नुसता पळतो तिथं गावातल्या कुत्र्यासोबत हा. कडू चल पांजा दे. चल आता मला हात धुवा लागन. तू लय कडू आहे रे. गाडी बसता येत नाही तुला. काय नाही निसता तेवढे पंचायत एक हात झाला की एक. चल हेऊ दे आता. हेऊ दे ना बाकड्या आता. हेऊ दे अभी कुछ तो गडबड करेंगे ना उसकी. हो तुला चहा प्यायचा का भडखाऊ. तुला बी बिस्किट देणार मी. नक्की. तर मित्रांनो आम्ही आल्या हे काहीच दिसत नव्हतं. हे बघा तुम्ही
हे पण काहीच दिसत नव्हतं बघा. इकडं तळ आहे, इतकं भारी वाटतंय ना. फक्त ह्यो सोबत असाय पाहिजे, दुसरं कोणी नाही. लावले चाचाजी, दाजी सांग बरं त्या व्हिडिओ मध्ये काय नाही. दाजी असं काय नाही, आम्ही फक्त आपलं असंच रील्स बनवतो. म्हणजे हा रील्स बनवलेली, असं काय आम्हाला नाही. त्याला पण नाही गर्लफ्रेंड. माहिती का नंबर दे, त्यांच्या गर्लफ्रेंडला कॉल लावतो आणि सगळं फिक्सिंग करतो. काय जर त्याला गर्लफ्रेंड असते ना तर आम्ही, तुम्ही आणि ते किती क्लोज होते आम्हाला माहिती. त्यांनी तुम्हाला कधी सांगितलं असतं. व ती एक पण जाऊन आता विषय सोडून दे तिचा. आता काय किती खातो येड म्हणते चहा कर पण गर्लफ्रेंड म्हणतो. अरे 8 टन म्हणलं. चहा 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 कर होतो का. गाईज आम्ही उठल्या या सरला फोन केलता. त्याला म्हणलं आपल्याला जायचं मंदिरावर. तो म्हणलं कशाला. म्हणलं प्लॅन सांगितला आमचा. ते म्हणला आज कटाळा आलता त्याला, पण उशीर बी त्याला शॉप उघडा जायचं होतं. पण त्याला आता पस्तावा येईल की मी ह्यांच्यासोबत आलो नाही. व्हिडिओ जर बघितला ना तेव्हा मला न्यायला पाहिजे होतं, मी आलो. स्पेशल जीवन पण वाडकावा जीवन नवीन आला. जीवन तुमच्यासाठी चहा ठेवलाय अजून बिया लवकर. फायनली टाइम आला आता चहा प्यायचा आणि एन्जॉय करायचा थोडासा. कमान कमान रख दो ऊपर. बंट्याने खरंच आज एन्जॉय घेतला फुल. ते खाली गाडी येतात का त्या बघत तेव्हा. आता गाडी येईन त्याला बघते इष्टी बस लालपरी. हा राजाजी तिला काय बघत तुम्हाला सांग बरं एकदा त्याचं. राजाजी याचा पण फेवरेट आहे. त्याला एक आणलाय. माझा पण फेवरेट आहे. मला एक आणलाय. आणि दोघांचं फेवरेट आहे. त्यामुळे एकच आणली. त्यात काय फरक वाटला तुम्हाला. आता टाइम प्लेस एन्जॉय करा तुम्ही. जेव खाऊन खाऊन फुगलाय आता. लय खाल्लेत पावतीने आज. रोज थोडे खातो पण आज लय खाल्लेत. राजाची मजा वाटते ना. स्वाद आ गया. मजा वाटते ना. लय मजा वाटते. आता पुढली होती जायची आता लय लांब. महाराजांच्या गडी किल्ले करत ती दाजीची परी चालली खाली. आमचं स्वप्न आहे की मोठं होऊन काहीतरी होऊन जेवढे पण महाराजांचे गड असतील तेवढे बाईकवर फिरायचे. पण आमच्या घरच्यांची परवानगी भेटणार नाही आम्हाला. आपण काहीतरी झाल्यावर काही अडचण नाही. आपण तर होणार युट्यूबवरच वेगळंच. तर गायचं आता मस्त असं चहा डायरेक्ट असं एन्जॉय करू. कारण आपले कप विसरले, पर्याय नाही. लय गोड झाला अच्छा. आकर चल आकर. ह्याला पान प्यायचं असेल रे. टंबुल घे ते टंबुल घे चालेल. दूध थोडं ठेवाय पाहिजे तर. चल इकडे बंट्या. बस बंट्या चल पी पाणी. मला माहिती तुला ताण लागली असणार आहे 100%. हा आपण तेरा मालिक आहे ब्रो. आपण कसं मालूम चालतंय. काय चप्पल विसरून मी चाललो होतो. आणि हा काय आल्या आल्या आपण दर्शन घ्यायला पाहिजे देवीचं. पण ते पण आता घेऊयात जाऊन. ए माकडा ए. तर गाईज या व्हिडिओची आपल्या या ब्लॉगची क्वालिटी कशी वाटते ते सांगा. कारण हा मोबाईल आपण घेताना मला खूप जण म्हणले होते मोबाईलची कॅमेरा क्वालिटी हळूहळू कमी होती. पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी वाटते. रायडर तर गाईज फायनली आता आम्ही खाली आलोत आणि मस्त असा एन्जॉय केला. हे पण त्यांनी खूप एन्जॉय, आमच्यापेक्षा एन्जॉय केला जास्त. तर गाईज तिथून खाली आलो आपण. इथून वर गेलतो आणि
मस्त असा एन्जॉय झाला आणि तुम्हाला पण एन्जॉय भेटला असेल थोडा बहुत. त्यासाठी मी प्रयत्न केला खूप असा. तर इथून पुढे असेच मस्त असे व्हिडिओ येत राहतील. त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या गाडीचे हे बघा हाल तुमच्यासाठी बघतो. तर बी कंटिन्यू आणि बाय. चल. तर गाईज आत्ताच मी बोलणे म्हणजे कशामुळं बघूला जरा काळजी घ्या आणि डाटा पेस्ट करायला लाईट आहे डीम. सो बाय बाय.